व्हिडिओ चालू करा भाई. या हाताने कोण लावतो का? या हाताने लाव. अरे व्हिडिओ चालू होत नाहीये. उभा राहा उभा. अरे नेमकं रक्षाबंधन व्हिडिओ चालू नाही होत. तिथून मला भरलेलं आहे. हातामध्ये लावलं चला ते. अरे मला व्हिडिओ काढायचा आहे. करतो. अरे मी काढतो. अरे बघ रियाजने घेतलं बघ बघ सोड. जाऊ दे पुसतो मी जाऊ दे. आता काय करायचं ओवा ना. पेढा भरव. पेढा भरव ओवाळ. राखी बांध आधी. पेढा राखी भरव बांधायची आधी मग पेढा. आणि मग ओवाळ. कुठला पसंत असेल ती राखी काय धाग्याची राखी असते. तर पसंत तर प्रश्नच येत नाही. काढायचं मग. शबला बच्चा मन मन बच्चा मन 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 शबला शबला बच्चा बोला बच्चा मन शबला